नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी युनियन बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज मंगळवार आणि आज मी काय काकड आरतीक जाऊक नाही होते, थोडंसं जरा लेट झोपले त्याच्यामुळे मला जाऊक मिळाला नाही। मी आता भयमुगात जाताना माझं सकाळ म्हणून फोटो घ्यायचा बघलं मी सगळ्याकडे फिरवता सकाळ आज नाही 2 वाजता झोपले ना रात्री, त्याच्यामुळे आज जायच होते दुकानातच काम होता ID कार्डचं, त्याच्यामुळे घरापासून टिकेटकरांच्या घरापासून शाळेपासून सगळा खाता दाखवता। आता गुरुवारी उद्या येतील या दाखवता ना तूच व्हायचा बोलतो सगळा तू घेता होय ना। तर आज मंगळवार, आज उपवास माझो। आज काय काकड आरतीक मला जाऊक मिळाला नाही, हे एसटी चालू झाले बाजारात। सकाळी सकाळीच माझं एडिटिंग चालू होता दुकानात, तेव्हा संचित इकडनं गेलो, गोव्यात गेलो। संचित म्हणजे संचितचे आता नवीन व्हिडिओ येतले आहेत बरेचसे, गोव्याच्या कामासाठी गेलो होतो, जे व्हिडिओ करून गेलो त्याच्यासाठी ते का हार्दिक शुभेच्छा आपल्या चॅनलकडून। त्याचे चांगले चांगले ते चिपळूण खेडमध्ये गेलेलो, चिपळूणमध्ये गेलेलो, अशा बऱ्याचशा ठिकाणी गेलो होतो आणि व्हिडिओ त्यांनी अपलोड केला ना, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा, मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक देते। छान छान व्हिडिओ केले आहेत, मस्त मस्त, तर ते पण बघा। आणि गोव्यातले पण आता नवनवीन व्हिडिओ येतले, ते पण तुमका मिळतले बघू। तर आज अजून काय बाजारात गर्दी काय दिसत नाही, आणि माशावाले वगैरे तर आज काही येऊकच नाहीत मंगळवार असल्यामुळे। हां कोण बाई सांगता माशावाले येतले आहेत म्हणून, तर बघूया माशावाले किती कधी येतात ते। शांत बाजार, बाजारात कोणच नाही, सगळे गेले घराक। बघूया तरी पण कोण आहेत काय। हे काय बाजार उलागलो, बाजार उलागलो, हा बाजार उलागलो, बाजार उलागलो, बाजारात कुत्रा पण नाही आज आपल्या बाजारात कोण नाही। सायग्या टेन्शन कसला इला, टेन्शन कसला इला हो सर्प मित्र। हा सायग्या जरा पुढे साई कुशे आपलं सर्पमित्र, आजूबाजूचे बरेचसे साप त्यांनी पकडल्यानंच। तुमका जर आजूबाजू काही जर साप इले तर एका कॉन्टॅक्ट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर टाकते। आणि आपल्या परागदाची जयदाची बेकरी, आई बेकरी। याला वाजले किती बघ, 12:30, आणि ह्याची गाणी बघ कसली चालू असती, देवाची सकाळची गाणी अजून माका देत। काल जसा धुक्या पडलेला तसा आज काही धुक्या पडक नाही, पण आज ऊन मात्र भरपूर पडला। हा ऊन मात्र आज भरपूर पडला, बघताच तुम्ही। आणि बाजारात पण आता कोण नाही, म्हणजे सगळी रिकामी झाली आहे बाजारपेठ पूर्ण। आज मंगळवार होतो, मासेवाले काय कोण येऊक नाही। बायको सकाळी बोललेलो मासेवाली येतली म्हणून, पण काही येऊक नाही। आणि मासे काय आम्ही सोमवार मंगळवार काय खातच नाही मासे। तर उद्याचं पण एक बाजार आहे, उद्याचं बाजार पण तुमच्या मी दाखवतलं आहे। उद्याचं बाजार किती भरतलो काय तुम्ही बघा। तर मित्रांनो, आज बरंचसा पेंडिंग काम इलेला, म्हणजे पेंडिंग ठेवलेला आम्ही त्या काम, कारण जसा ऑफलाईनचं काम येतं तर मी पेंडिंगच ठेवून देते, तर जेव्हा मला वेळ असता तेव्हा मी व्यवस्थित करते। तर त्याच्यासाठी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुकानात पण बरीचशी गर्दी होती, त्याच्यामुळे मला कॅमेरामधून शूट करूक मिळाला नाही। तर आता मी त्या पेंडिंग वर्क पूर्ण करतले सगळा, कारण आज माझा उपवास आहे, आज काय मला जेवक जाऊचा नाही काय नाही। तर काम पूर्ण केल्याच्या नंतर मी थोडंसं आराम करतले, आणि त्यानंतर मग आपण संध्याकाळी परत एकदा भेटू। मित्रांनो, दुकानातली कामं सगळी संपवलंय मी, पेंडिंग जी कामं होती ती सगळी मी संपवलंय। आणि त्यानंतर दुकानात बसून थोडंसं कंटाळा येलो मला, म्हटलं कुठेतरी फिरून येऊया। आणि जास्त पण कंटेंट मला या व्हिडिओमध्ये घेऊक मिळालं नाही, म्हणून म्हटलं एक फेरी मारून येऊया आपण खाली माळलीमधून।
तर आता ह्यो जो रस्तो येलो ना माझ्या मागे तो विरणीच्या बाजारात रस्तो गेलो हा. ह्यो जो रस्तो हा माझ्या मागे तो खांबडवाडीमध्ये रस्तो गेलो हा, चुनवरे खांबडवाडी. आणि त्याच्या बाजूक जो रस्तो गेलो हा तो खाली माळलीत गेलो हा रस्तो, मळ्यात गेलो हा. तर ह्यो जो तुम्ही बघतास ना समोर, ह्यो काजरोबा स्पॉट, काजरोबा म्हणतोय का काजरोबा, ह्यो भैमुग हा, भैमुग. शेंगदाणे असतात ना त्याची रोपाई भैमुग. म्हणजे मित्र वगैरे रात्री येतात इकडे, कुपळून ते उकडतात वगैरे, इकडेच सगळं करतात, कुपळतात त्याच्यानंतर उकडतात आणि उकडून खातात. कधी कधी सुकलेले शेंगे जे असतात ते भाजून पण खातात. हे पूर्ण तयार झालेलो हा भैमुग, पण काढूक नाही अजून. हे तयार झालो हा ना का नाही हो भैमुग? हा अजून 15 दिवस जाऊ काय? अजून 15 दिवस झाल्यानंतर मग ह्यो कुपळ घेऊ गयो. छोटीशी खोप केलेली हा राखूसाठी. हे रात्री इकडेच येऊन झोपतात. याच्यावर एक माणूस झोपा शकता आणि तिकडे आहे ना ती मोठी खोप केल्या ना, ते तुमका दाखवते. किती कोपरे गेले यावर्षी? किती? 3 महिन्याचे ते का 6 महिन्याचे? सगळे 3 महिन्याचे. मग ह्या वर्षी कोणी इस्कूक नाही काय? हवय ही मस्तपैकी खोप केलेली आहे इकडे आणि ह्याच्यावर तरी साधारण 5 एक माणूस झोपा शकतात. 2 वर्षापूर्वी माझं जेव्हा टेम्पो होतं तेव्हा इकडे मजा ये. आम्ही सगळे टेम्पोतच आम्ही झोपत होतो आणि 3-3, 4-4 दिवस इकडेच असायचो टेम्पो. आता काय टेम्पो विकले त्याच्यामुळे ती मजा राहिली नाही आता. तिकडे त्या बाजू कावळे आरडतात भरपूर आणि भुईमुगात त्रास देणारे कावळे भरपूर ना रे. हा शेंगे ह्यो जेव्हा भुईमुग वाढताना तेव्हा वरती येतात शेंगे खयचे तर ते खाऊसाठी ते कावळे येतात. आणि ह्या साईडिक ना भरपूर कावळे आहेत, भरपूर आरडतात ते. तिकडे इकडनं दिसतात मका भरपूर. ते तुमका थोडंसं ऐका घेत आवाज. आज रात्रीपासून बरेच मित्र इकडे येतलेत वरती झोपाक, त्याच्यासाठी ही तयारी चाललेली आहे सगळी. आणि ह्यो आपलो पप्पू दादा फणसगावकर, तो आपल्या खोपीची तयारी करता. आणि स्वप्नीलाची काय एकच? स्वप्नीलाचं भैमुख खायचो मग ह्यो स्वप्नीलाचो तुझो आहे ना काय? हां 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 पूर्व वाडापर्यंत. ओके, म्हणजे स्वप्नीलाची आणि पप्पा दादाची दोघांची पण एकच खोप केलेली आहे. आणि आता म्हणजे ह्या वर्षाक होणारे पार्टी बिर्टे सगळे हयच. पण रात्रीची मजा येतात. रात्रीची जेव्हा असं वातावरण असताना की पार्टी वगैरे करू, एन्जॉय करूक ना, एकदम फ्रेश मस्त मजा येतात. ह्यो जो आपल्याक रस्तो दिसता ना, ह्यो झरवाडीमध्ये गेलो हा. आणि ह्यो पावनाई मंदिर पर्यंत जाता पुढे रस्तो. काय काका? तर पुढे आपल्या स्वप्नीलचा घर हा, त्यानंतर समोर त्याच्या ग्रामपंचायत, पुढे बाबत मतलब थांबवतलेत मग आता. इकडे आपली मराठी शाळा आणि ग्रामपंचायत दोन्ही इकडे आहेत. त्यानंतर पुढे सुहास काकाचं घर, पुढे विठ्ठल मंदिर आहे आणि त्याच्या समोर गेलो तो मकरंच्या घराकडे रस्तो गेलो. हे आपल्या समोर दिसतात तर विठ्ठल रखुमाई मंदिर. समोर काय हा हरी चाळा देव. आणि चाळ्या देवाकडनं जो पुढे रस्तो गेलो ना तो खाली पारावर गेलो. पारावर म्हणजे
मालवण गावातील 2 प्रमुख मंदिरे ह्यो माझा व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच, नाही बघितला असाल तर तुम्ही चॅनलमध्ये जावा आणि तिथे व्हिडिओजमध्ये जाऊन बघा. तर त्या मंदिरांप्रमाणेच एक प्रमुख देवस्थान म्हणजे इकडे चाळा देवस्थान. तिकडनं हे रस्तो पुढे इलो जो डायरेक्ट पारावर इलो, म्हणजे ह्यो जो पार ना ह्यो नदीचा जो बंदर जा म्हणतो आपण, त्या बंदर इकडे आ आणि तुमका दाखवते मी त्या बंदर. इकडे मस्त आजूबाजू माडाची झाडं वगैरे आहेत, माडाची बाग. आणि तिथून सरळ गेला ना की पुढे आपल्याक नदी दिसता. तर मित्रांनो, ही आता नदी आ, ही नदी जी आहे ना ही गडनदीच ना रे ओंकार. नदीचं नाव आहे गडनदी. आणि ही नदी पूर्ण तोंडवळी तळाशीलपर्यंत जाता, म्हणजे कालावल ब्रिज आहे ना, त्या कालावल ब्रिजच्या पुढे जो समुद्र मिळता आपल्याला तिथपर्यंत जाता. त्यानंतर हे समोर आपण ही जागा बघतास ना, ही कोळीळ गाव आहे. हो, एक गाव एक गणपती. मागे तुमका मी व्हिडिओ दाखवले, तो जो कोळीळ गाव आहे तो इकडे आहे. आणि ह्या साईडीक आडवली गाव आहे. तर आडवली गाव आणि कोळीळगाव हे जॉईंट आहे आणि त्यांना पण ही नदी मिळता मध्येच. आणि ह्यो आपलं बंदर आहे, म्हणजे मालवण बंदर जो आहे ना, तर ह्या आपला बंदर. ओंकार इकडे तयारी करता माशांका जाऊची. ओंकार किती वाजता आता निघतलं भरती लागल्यावर? आणि येतलं किती वाजता? रात्रभर तिकडेच आणि सकाळी येतलंच. ओंकारानं आता सगळा जाळा वगैरे साफ करून ठेवला ना, आणि आता भरती लागल्यावर तो होडी घेऊन मासे पकडू जातलो. इकडचा नजारा आहे ना तो बघण्यासारखा आहे. चारी साईडिक डोंगर आहेत, त्या साईडिक डोंगर आहे, या साईडिक डोंगर आहे, या साईडिक डोंगर आहेत, बरेचसे डोंगर. आणि इकडे जर शांत 10 मिनटं जर बसलास ना, समोर नदी जाता, तिकडे सूर्यास्त, एवढा फ्रेश वातावरण आहे ना. 10 मिनटं इकडे फक्त बसायचं येऊन, एवढा रिलॅक्स वाटतं ना. सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंत जेवढा टेन्शन असत ना तेवढा सगळा नक्कीच निघून जाऊ शकतं. एवढं शांत वातावरण इकडे आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला. स्टुडिओकडची थोडीशी मौज मस्ती आणि मालडीमधलं मी फेरी मारू गेलेला आता मालडीमध्ये. तर पप्प्यादादाची तुम्ही खूप बघितलास, भैमुख बघितलास आणि खाली पारावर गेलेला आहे. पारावरची पण थोडीशी मौज मस्ती मी तुमका पुढचं एरिया दाखवलं आहे. तुमका मालडीमधलं मी पूर्ण सगळे ठिकाणाची स्पेशल ठिकाणं, जी देवस्थानं किंवा इतर जी ऐतिहासिक ठिकाणं ती तुमका मी दाखवले नाही. त्याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ करतलं आहे मालवण गावावरती. तेव्हा तुमका मी टोटल सगळे वाडी वगैरे सगळं दाखवतले त्यातमध्ये. तर आजच्या पुरता ह्यो एवढंसंच ब्लॉग आज मी इथे संपवतो आहे. आणि माझ्यासोबत आता संपवणं मी खाली पूर्ण शूट करून इलं आहे. आणि आत्ता माझ्यासमोर हे दिसतं तुमका बरोबर माझ्या पप्पू दादा, बाळा काका, कमलाकर काका इकडे बसलो, इकडे प्रसाद काका आणि इजा काका तिकडे पाटिया. तर हे सगळे इकडे बसले, थोडेसे गप्पा मारलं, थोडेसे खूप दिवसांनी इलंय मी इकडे. नाहीतर संध्याकाळचं पहिलं जेव्हा दुकान नव्हतं तेव्हा मी इकडेच यायचो असंच फेरी मारू. तर ती आता सवय मोडली आहे दुकान असल्यामुळे. दुकानात थोडासा काम असल्यामुळे येऊक जमणार नाही. पण आता मी प्रपंच वाढलो म्हणता. तर आता मी इकडे फिरलो आहे. तुमका आजचा जो व्हिडिओ कसं वाटलो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर कोणी आपल्या चॅनलवर जर नवीन असतील तर त्यांनी लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा खाली रेड कलरचा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा.
आपण पुन्हा एकदा उद्या नवीन व्हिडिओसोबत भेटू. उद्या बुधवार आहे, उद्या बाजारात तुमका थोडेसे मी फिरवतले, बाजारात येणारी दुकानं वगैरे सगळं दाखवतले. तर बघूसाठी तुम्ही व्हिडिओ आपलो लाईक करा, जे कोण नवीन असतील त्यांनी लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.